नमस्कार. माझ्या पहिल्या कवितेचं नाव आहे हे पुण्यभू गोमंतका. विद्यावरा गुणरक्षका, हे पुण्यभू गोमंतका. तू ज्ञानप्रतिभेचा निधी, नाना कलांच्या साधका, हे पुण्यभू गोमंतका. टाळ पखवाज मनी, घुमट सामेळाचा ध्वनी, वाजे भजनी कीर्तनी, वाहे काळ जातुनी. जरी सान तू अभिमान तू तेजसा संप्रेरका, हे पुण्यभू गोमंतका. हिरवी सुरम्य शेती, कणसे लयीत डुलती, मृगवर्षताच निर्झर, ऋतुगीत गोड गाती. कूळ आगरे नव्हेही आहे अखंड छाया, ही माड पोफळींची घनदाट प्रेम माया. या भार्गव भूमी पुढती, आव्हाने असंख्य दिसती, दिव्यत्व पुन्हा हो प्रचिती, फिरुनी कर जेथे जुळती. सद्बुद्धी दे निज बालका, हे पुण्यभू गोमंतका, हे पुण्यभू गोमंतका. दुसरी कविता आहे भेट. होईल का रे भेट आपुली, आयुष्याच्या संध्याकाळी. होईल का रे भेट आपुली, आयुष्याच्या संध्याकाळी. तुझ्या विनामी असणे म्हणजे शापित जगणे आले भाळी. गुजमनीचे उरात रुजले, गुजमनीचे उरात रुजले, शब्दांनाही सहज उमगले. कोरी पाने भरू लागली, तुझ्यानी माझ्या हिरव्या ओळी. तुझ्या विनामी असणे म्हणजे शापित जगणे आले भाळी. गतजन्मीचे बंध म्हणालो, गतजन्मीचे बंध म्हणालो, ब्राह्ममुहूर्ती एक जाहलो. भान हरपुनी वाट चाललो, ती आठवते या कातर वेळी. तुझ्या विनामी असणे म्हणजे शापित जगणे आले भाळी. प्रेमांकुर तर रुजतो आहे, प्रेमांकुर तर रुजतो आहे, दूर कुठेसा फुलतो आहे. तुझ्या विना हा श्वास आजही, विरह अनावर अश्रू ढाळी. तुझ्या विनामी असणे म्हणजे शापित जगणे आले भाळी. हात विलगता स्वप्न भंगते, हात विलगता स्वप्न भंगते, भयाण वास्तव समोर येते. खरे नसोहे असे वाटते, खरे नसोहे असे वाटते, क्षण फसवा का काळीज जाळी. तुझ्या विनामी असणे म्हणजे शापित जगणे आले भाळी. एक मागणे दैवापाशी, एक मागणे दैवापाशी, फुलो मोगरा अबोल प्रीती. जगण्यासाठी जन्म मिळावा, या नशिबाची भरून झोळी. तुझ्या विनामी असणे म्हणजे शापित जगणे आले भाळी, शापित जगणे आले भाळी. पुढची कविता आहे तो आणि ती. तो प्रतिभेचा सृजन सोहळा, तो प्रतिभेचा सृजन सोहळा, ती त्या ओळींचा अर्थ कोवळा. तो तळपत्या कातळापरी अढळ, ती खळाळत्या नदीसारखी चंचल. तो मध्यान्नीच्या सूर्यासम तेजस्वी, ती पुनवेच्या चांदण्यागत शीतल. तो मृदंगावरचा ताल चौताल, ती वेणूची धून अलवार. तो अनादि अनंत अपरंपार, ती त्याची ऊर्जा साकार, ती त्याची ऊर्जा साकार. पुढची कविता आहे वेड. कसे लागले वेड जीवाला, कुठून जुळले रेशीम धागे. कसे लागले वेड जीवाला, कुठून जुळले रेशीम धागे. चांदरातिला चांदण्यांसवे, कोण कुणासाठी हे जागे. कुठून येई असा अचानक, कुठून येई असा अचानक, प्राजक्तांचा गंध सभोती. कोणासाठी हसता हसता, नकळत डोळे भरून येती. कोणासाठी लागे हुरहुर, कशास येई भरून हे उर. कोणासाठी आनंदाच्या क्षणी चौठते मनात काहुर. कोण आठवे फूल पाहता, कोण आठवे फूल पाहता, कोण आठवे सूर लावता. भास कुणाचे होती हल्ली, वाटेवरुनी जाता जाता. कसे सांगू हे काय नेमके, कसे सांगू हे काय नेमके, कोठे शोधू याचे उत्तर. कुणास ठाऊक नाव कुणाचे, आठवता मन होते कातर. कुणास ठाऊक नाव कुणाचे, आठवता मन होते कातर. पुढची कविता आहे
नवा जन्म. तुझा हात हाती हवा रे हवा रे, हवा जन्म आता मलाही नवा रे. नवे स्वप्न डोळ्यात पाणावताना, नवे गीत ओठात आसावले रे. तुझा हात हाती हवा रे हवा रे. जणू ओळखीच्या खुळ्या चाहुलियन, जणू ओळखीच्या खुळ्या चाहुलियन, रेंगाळले मी निरेंगाळले क्षण. असे वीण नाजूक दोघातली ती, मनाने मनाला मनी गुंफले रे. तुझा हात हाती हवा रे हवा रे, हवा जन्म आता मलाही नवा रे. तुझ्या सोबतीची मनी आस माझ्या, तुझ्या सोबतीची मनी आस माझ्या, नवे श्वास दे तू श्वासास माझ्या. अशा पावसाळी सख्या सांजवेळी, अबोल्या स्वरांना कुणी छेडले रे. तुझा हात हाती हवा रे हवा रे, हवा जन्म आता मलाही नवा रे. जरा उंबरा फक्त लांघून जाता, जरा उंबरा फक्त लांघून जाता, सुखे माळुनी सांज आली पहा. दिसे दूरवरती निळाई म्हणे की, तू कृष्ण मी राधिका जाहले रे. तुझा हात हाती हवा रे हवा रे, हवा जन्म आता मलाही नवा रे. पुढची कविता आहे मनातले. मनात होते बरेच काही, मनात होते बरेच काही, ओठावरती नाही आले. बंधनाच्या सीमारेषा पार करता नाही आले. उमगत होते सारे सारे, उमगत होते सारे सारे, डोळ्यामधले भाव ओले. अवचित काही घडतानाचे, तरंग होता नाही आले. मनात होते बरेच काही, ओठावरती नाही आले. सावळ्या मनात माझ्या, सावळ्या मनात माझ्या, तुला सांधता नाही आले. ओलावल्या प्रेमासाठी, आभाळ होता नाही आले. मनात होते बरेच काही, ओठांवरती नाही आले. बंधनाच्या सीमारेषा पार करता नाही आले, पार करता नाही आले. पुढची कविता आहे जाणीव. भीती वाटते आता व्यक्त व्हायला, भीती वाटते आता व्यक्त व्हायला, निळ्या शाईत पुन्हा बुडायला. समजा उतरलेच शब्द ओळीत, तर कोरा कागद पुन्हा भिजेल. ती प्रत्येक भावना पुन्हा सजेल. डोळे वाचतील, पिऊन टाकतील, वेदनेची चव पुन्हा घेतील. नंतर विसरूनही जातील कदाचित. पण कुठल्याही मापात न झुकता, आतील हाकेला न मुकता, तिला लिहायचंय, व्यक्त व्हायचंय, पुन्हा एकदा तिलाही नव्याने रुजायचंय. जखमेचा टाका उसवेल, आतलं रिते पण दिसेल. असह्य वेदनेचा दाह तेव्हा शब्दात बांधता येणार नाही. तिच्या त्या हरलेपणाला पुन्हा सांगता येणार नाही. तरीही अव्यक्त मनाची कूस उजवत, सगळी निळाई वेदनेत रिझवत, ती पुन्हा येईल, ती पुन्हा नेईल आसवांच्याही पलीकडे, जाणीवांच्या पहिल्या तटावर, जाणीवांच्या पहिल्या तटावर. पुढची कविता आहे आजी. ती खास ऊब असते, तो खास थाट असतो. ती खास ऊब असते, तो खास थाट असतो. आजी कुशीत घेते, तो क्षण अफाट असतो. थरथरणाऱ्या काठीला बळ मिळतं बघ, थरथरणाऱ्या काठीला बळ मिळतं बघ. अंधुक झालेल्या नजरेला आभाळ मिळतं बघ. थोडा तिथं उजेड करू, एक रात्र वाहून. थोडा तिथं उजेड करू, एक रात्र राहून. असं कोणतंच झाड नसतं जे मुळं टाकतं खाऊन. असं कोणतंच झाड नसतं जे मुळं टाकतं खाऊन.